जय शिवराय. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून वाघाची ताकद आणि निष्ठेचे रक्त घेऊन मी शिवरायांचा मावळा बोलतोय. ध्रुव देशमुख माझं नाव. आमचं जगणं महाराष्ट्राच्या मातीसाठी, राजांच्या स्वप्नासाठी. समोर शत्रू बलवान आहे पण आम्ही भीत नाही, कारण आमच्या पाठीवर जिजाऊंची ढाल, हातात शोभाची तलवार आहे. आमच्या शोभा राजांकडे 3 तलवारी आहेत, भवानी, तुळजा आणि जगदंबा. जेव्हा भवानी तलवार म्यानातून बाहेर पडते तेव्हा तिची चमक पाहून ते मुघल गार व्हायचे. मराठ्यांचा इतिहास हा याच तलवारीच्या धारेवर लिहिलेला इतिहास आहे. ऐकायचंय ना मग? हो. पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. ओ चमके शोभाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शोभाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शोभाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली नालाचारी, कधी न चुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठ मोल्याचा वेश तिने पांघरला. ओ धर्मरक्षणाची सदा सहज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती नाली. महाराष्ट्रावर प्रेमपण उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार. ओ चमके शोभाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्याचा शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवाजी लागे आगमावयाच शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शोभा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मने घाबरले. केला शोभाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्ता बोलत असे या तोबा या अल्ला. केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटेच्या. ओ चमके शोभाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके